हॅलो, मी श्रद्धा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनल इरा अँड मॉममध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता आला आहे रक्षाबंधन, त्यासाठी मी काही गिफ्ट्स तयार करणार आहे आणि त्या गिफ्ट्समध्ये मला सोप द्यायचा आहे, घरी बनवलेला विथ नॅचरल इन्ग्रेडियंट्स. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी सोप कसा बनवावा. आता आपण पाहणार आहोत सोपसाठीचे इन्ग्रेडियंट्स. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सोप बेस, जो शिया बटरचा आहे आणि आम्ही अमेझॉनवरून मागवला आहे. ॲलोवेरा जेल, यामुळे चेहऱ्यावरील ॲक्ने आणि डाग कमी होण्यास मदत होते. प्रेग्नन्सी किंवा डिलिव्हरीनंतरचे स्टेज मार्क्स देखील ॲलोवेरा जेलने कमी होतात. त्यानंतर आहे व्हिटॅमिन ई कॅप्सूल्स. यात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. यामुळे स्किन ग्लो होते आणि चेहऱ्यावरील डाग देखील कमी होतात. तुळशीची पाने ही अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असतात. यामुळे ॲक्नेस कमी होतात. त्यानंतर आहे रोज पेटल्स. यात व्हिटॅमिन सी असते. यामुळे स्किन ग्लो होते आणि ड्रायनेस देखील कमी होतो. सोपला फ्रॅग्रन्स येण्यासाठी मी वापरणार आहे लॅव्हेंडर इसेन्शियल ऑइल. आता आपण वन बाय वन हे मिक्स करून घेऊ. त्याआधी मी याचे तुकडे करणार छोटे छोटे. आता हे रेडी झालं आहे आणि यात मी सोप बेस जो आहे तो मेल्ट करून घेणार आहे आणि त्यानंतर यात मिक्स करणार आहे. सोप बेस डिरेक्टली गॅसवर न ठेवता तो एका भांड्यात पाणी घेऊन त्यात ठेवायचा. हा आहे सोप मोल्ड. यात आधी मी स्प्रे करणार रबिंग अल्कोहोल. यू कॅन यूज सॅनिटायझर ऑल्सो. त्यानंतर हे सोप पोर करून झाला की परत एकदा रबिंग अल्कोहोल स्प्रे करायचं. ओके. सोपला रॅप करण्यासाठी हे इमेजेस मी प्रिंटरवरून प्रिंट करून घेतले. आता ते मी कट करून घेते. अशा प्रकारे मी लेबल्स कट करून घेतले आहे. साधारण मी याला 1 तास फ्रीजरमध्ये ठेवलं आणि त्यानंतर काढलं. तर सोप कम्प्लिटली झाले आहेत. ठीक आहे, हे सेपरेट करून घेते. वाव, हो. असं नाही काढायचं माऊ. हे बघ, हे बघ, खालून असं प्रेस करायचं. जस्ट पॉप करायचं. ओके. हे बघ इरा, काय आहे ग? हे फुल आहे. कोणतं फ्लावर आहे? सनफ्लावर आहे.
बरं तू काढ, मला काढून दे. थँक्यू बेबी. थँक्यू. वाव मस्त झाले ना, छान छान. हा याचा फ्रॅग्रन्स लॅव्हेंडर ऑइलमुळे याचा जो सुगंध आहे जबरदस्त. ठीक आहे, आता मी याला रॅप करते. हे झाले आमचे सोप तयार. कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ओके, बाय बाय, गुड नाईट. इरा से बाय बाय.